नमस्कार मित्रांनो, श्री सिंपल कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मटन करी। तर ही मटन करी आपण सोप्या पद्धतीने आगरी स्टाईलमध्ये बनवणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी अर्धा किलो मटन घेतलं आहे। मटन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। नंतर खलबत्त्यामध्ये वाटण करून घेतलं आहे। नंतर कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे। त्यामध्ये आपल्याला 2 तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, 3-4 काळी मिरी आणि 2-3 लवंग घालायचे आहे। नंतर 2 कांदे उभे चिरून घालायचे आहेत। चांगले परतून घ्यायचे आहे। इथे आपल्याला कांदा गोल्डन ब्राउन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। खलबत्त्यामध्ये वाटण करताना मी त्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, आलं आणि मूठभर कोथिंबीर घेतली होती। ते खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं होतं। तुम्ही इथे मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता। कांदा ब्राउन झाला आहे। आता आपण वाटण घालणार आहोत। वाटण परतून झाले की लगेच यामध्ये अर्धा चमच हळद, आगरी लाल मसाला घालायचा आहे 3 चमच। तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे असलेला तुम्ही लाल तिखट वापरू शकता। तिखटपणा तुम्ही कमी जास्त करायचा आहे। नंतर ह्यामध्ये आपल्याला मटण घालायचं आहे। मटण चांगले मसाल्यामध्ये परतून घ्या। आता ह्यावर आपल्याला ताट ठेवायचं आहे। त्यामध्ये पाणी घालायचं आहे। आपल्याला इथे पाण्याचं झाकण द्यायचं आहे। जवळजवळ 8-10 मिनिटं आपल्याला पाण्याचं झाकण ठेवायचं आहे। मध्ये मध्ये तुम्ही इथे मिक्स करत जायचं आहे। पाणी बिलकुल घालायचं नाहीये, आपण पाणी नंतर घालणार आहोत। चांगले मसाल्यामध्ये आपलं मटण मुरलं आहे। आता आपल्याला ह्यामध्ये ताटावरचं गरम पाणी घालायचं आहे। टोपामध्ये आधीच मी पाणी गरम केलं आहे, तेही आपल्याला इथे घालायचं आहे। मटणामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे। इथे मी मटण कुकरमध्ये बनवत आहे, तुम्ही टोपामध्येही बनवू शकता। आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। इथे रस्स्याला उकळी आली का मगच आपण कुकरचं झाकण लावणार आहोत। रस्स्याला उकळी आली आहे। आता आपण कुकरचं झाकण लावणार आहोत
आपल्याला इथे 7 ते 8 शिट्टी घ्यायची आहे। 7 ते 8 शिट्टीमध्ये मटण नाही शिजले तर तुम्ही आणखीन शिट्ट्या देऊन मटण शिजवून घ्यायचं आहे। आपण आता चेक करूया मटण शिजलं आहे की नाही। इथे मटण शिजलं आहे। आता ह्यामध्ये बटाटा घालायचे आहे, त्याचे तुकडे करून घेतले आहेत। भाजलेला सुक्या खोबऱ्याचा कीस आपल्याला 2 ते 3 चमच घालायचा आहे। नंतर ह्यामध्ये आपल्याला परत गरम पाणी घालायचं आहे। रस्सा तुम्हाला पातळ किंवा दाटसर हवा असेल त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे। तुम्हाला बटाटा मटणमध्ये नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल। आता ह्यामध्ये आपल्याला पाऊण चमच गरम मसाला घालायचा आहे। परत कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला इथे द्यायचे आहे। आता आपण कुकर उघडून बघूया। इथे आपलं मटण तयार झालं आहे। वरतून कोथिंबीर घालायची आहे। मटण टोपामध्ये तुम्ही ह्याच पद्धतीने बनवू शकता। कुकरमध्ये मटण पटकन शिजून होते, टोपामध्ये थोडा उशीर लागतो। इथे आपलं आगरी स्टाईल झणझणीत मटण तयार झालं आहे। हे मटण तुम्ही भाकरीसोबत भातासोबतही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा।